त्या बाजू ह्या बाजू वरती उजवडी राजे कृष्ण. पण आम्ही हटकेनं जाय झलक कशी बघल्या चुट्टाचे उजवड कशा असतात त्याचे भाग भाग त्याचे वैष्णव पुढे गेले का भाग झाली, वैष्णवाची पुढे गेली का भाग झाली. त्याच रूपात तुका दिसा सांगण्यात का ते तरी एक भाग जर ठरले तर ते किती काय ठरलेली वाढ असतात भावपाची, ते वाटेक जाताना असो खास करून दांडो मारा तो आवाज सुद्धा असं समाज रात्रीचे कोणी कुटुंबातली माणसं जागी जर असली तर त्यांना तो आवाज ऐकान घे. जी काय गोष्ट बघली ती मी सांगते आता. जांभळ असली न्हू ती जांभळीसून वरती पेटली आणि ती ज्योत थंय गेली येटाळाकडे.